तो कैसे हैं आप लोग? अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? वह तेज हो रहा है, वह तेज। घाबरणाऱ्यालाच लोक घाबरवतात, हिम्मत दाखवा, चांगले चांगले डोकं टेकवतात। मित्रांनो, दुनिया झुकती, झुकने वाला चाहिए। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे ₘₐₖₖ. तर मित्रांनो, आपला जो आजचा व्हिडिओ आहे एकदम जबरदस्त आणि कडक स्टाईल मध्ये एडिट झालेला आहे। कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की तुम्ही कशा प्रकारे कडक रील्सला जो व्हायरल होण्यासाठी ॲटिट्यूड स्टेटस एडिटिंगचे व्हिडिओ असतात ते तुम्ही कशा प्रकारे क्रिएट करू शकता तुम्ही तुमच्या स्वतःच्या फोनमधून। आणि भावनो, या व्हिडिओमध्ये खूप सारे मी शेक इफेक्ट आणि जे ओव्हर इफेक्ट्स आहेत ते यूज केले आहेत भावनो। आणि जे आपलं सॉन्ग पण नवीन एकदम डायलॉग सॉन्ग आहे आणि फुल कडक सॉन्ग आहे भावनो। आणि अशा प्रकारचे एडिटिंग तुम्हाला सुद्धा क्रिएट करायचं असेल तुमचे फोटो किंवा इमेजेस ऍड करून, तर फक्त तुम्हाला काय करायला लागेल, आपला जो हा व्हिडिओ आहे तो लास्ट पर्यंत पूर्ण बघायचे। कारण मित्रांनो, तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे की तुम्ही कशा प्रकारे ही एडिटिंग तुम्ही तुमच्या स्वतःच्या फोनमधून क्रिएट करू शकता, तेही अलाइट मशीन ॲपचा वापर करून। त्यासाठी फक्त तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या या व्हिडिओला लास्ट पर्यंत पूर्ण बघायचे। आणि मित्रांनो, जे काही मी या व्हिडिओसाठी मटेरियल्स यूज केले आहेत, म्हणजे जे काही ओव्हरले इफेक्ट्स किंवा जे शेक इफेक्ट आणि बीटमॅप प्रीसेटिंग यूज केले आहे, ते सर्वांचे लिंक तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे। त्यातून तुम्ही आपल्याकडे सर्व मटेरियल आणि इफेक्ट्स असतील ते अगदी फ्रीमध्ये आणि एकदम सोप्या पद्धतीने डाउनलोड करून घेऊ शकता। पण मित्रांनो, डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला एका पासवर्डची गरज लागणार आहे। कारण ज्यावेळेस तुम्ही आपले मटेरियल किंवा शेक इफेक्ट ओपन कराल तिथे तुम्हाला एक पासवर्ड मागणार आहे, आणि तो जो पासवर्ड असणार आहे भावनो, तो तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे। त्याच्यामुळे व्हिडिओला विदाउट स्किप करता अगदी लास्ट पर्यंत पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पासवर्ड मिळेल आणि हा व्हिडिओ मी कशा प्रकारे क्रिएट केला हे तुम्हाला अगदी सहजपणे कळून जाईल। आणि मित्रांनो, तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यात काही जर प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपला ऑल मटेरियल डाउनलोड, हाऊ टू डाउनलोड, कशा प्रकारे मी म्हणजे आपले मटेरियल तुम्ही डाउनलोड करू शकता तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता। त्याची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल। मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व स्टेप सांगितलेले तुम्ही कशा प्रकारे आपले जे मटेरियल आहे अगदी फ्रीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता विदाउट म्हणजे काही अडथळा न घेता। आणि जे काही शेक इफेक्ट आणि बीटमॅप प्रीसेटिंग आहे तेही सुद्धा तुम्ही आपल्या म्हणजे अलाइट मशीनमध्ये कशा प्रकारे इम्पोर्ट करू शकता, ते सर्व माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या मी माध्यमातून सांगितलेलं आहे। त्या व्हिडिओचे लिंक तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो मिळून जाईल। आणि मित्रांनो, हे जर मटेरियल तुम्हाला अगदी फ्रीमध्ये विदाउट पासवर्ड हवे असेल तर ते मी आपल्याला टेलिग्राम चॅनलला देत असतो। त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, लिंक आहे डिस्क्रिप्शन मध्ये। आणि जे काही मी व्हिडिओ एडिटिंगसाठी मित्रांनो ॲप्स यूज करतो ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल दिलेले आहे, त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा। आणि अजूनही तुमच्या भावाला मित्रांनो तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो केले असेल तर लवकर फॉलो करून टाका, कारण तुमचा जो काही एडिटिंग विषयी प्रॉब्लेम असतो तो मी तिथे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतो। त्याच्यामुळे आपल्या इंस्टाग्रामला देखील नक्की फॉलो करून टाका। आणि मित्रांनो, तुम्ही अजून देखील आपल्या चॅनल सबस्क्राईब केले असेल मित्रांनो, प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला। कारण भावनो, तुमच्यासाठी अशा प्रकारे मी घेऊन येत असतो जबरदस्त व्हिडिओज खास आपल्या मराठी भाषेतून। आणि मित्रांनो, नेहमी मराठी माणसाला सपोर्ट करा भावनो, कारण अशा प्रकारचे व्हिडिओ असतात ते बनवण्यासाठी खूप मेहनत लागते। त्याच्यामुळे व्हिडिओला भावनो प्लीज लास्ट पर्यंत पूर्ण बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन त्यावरती प्रेस करून ऑल नोटिफिकेशन वरती सिलेक्ट करा। तर मित्रांनो, चला आजच्या जबरदस्त स्टेटस व्हिडिओ एडिटिंगला करूयात इथून मित्रांनो, बघू शकता जे आपलं अलाइट मशीन ॲप आहे ह्या ॲपच्या मेन विंडोवरती आता आपण आलेलो। तर इथे सर्वात आधी तुम्हाला काय करायचंय, आपलं जे या व्हिडिओचे डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्याला ओपन करायचंय। ओपन केल्यानंतर मी तिथे तुम्हाला शेक इफेक्ट आणि बीटमॅप प्रीसेटिंग दिलेले असणार आहे, तर त्यांना तुमच्या अलाइट मशीन ॲप मध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे। आणि मित्रांनो, जर तुम्हाला ते इम्पोर्ट करता येत नसेल तर त्याच्यावरती एक आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, त्या व्हिडिओचे लिंक मला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल। तिथे सर्वात आधी तुम्हाला काय करायचं, जे आपलं बीटमॅप प्रीसेटिंग असेल तर त्याला तुम्हाला काही अशा प्रकारे इथून ओपन करून घ्यायचं। बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला एक बीट मार्क करून दिले, बघू शकता हे जे बीट्स आहेत म्हणजे हे बीट असतात त्यात मी तुम्हाला बीट मार्क करून दिले आहेत। आणि जे सॉन्ग आहे ते मला सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करायचं एका व्हिडिओमधून, तर तुम्ही काय करतो, व्हिडिओच्या स्टार्ट पोझिशनला जातो, खाली प्लस वरती क्लिक करतो, इमेज आणि व्हिडिओवरती क्लिक करून मित्रांनो तुम्हाला इथून एका सॉन्ग मधून एका व्हिडिओला एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं। बघू शकता मी इथून एका व्हिडिओला ऍड करून घेतलं, त्यासाठी 3 डॉलरवरती क्लिक करायचं आहे आणि एक्स्ट्रॅक्ट ऑडिओवरती क्लिक करायचं आणि जो आपला व्हिडिओ असणार आहे ती व्हिडिओला तुम्हाला सिंपल डिलीट करून टाकायचे। तर मित्रांनो, बघू शकता आपलं जे सॉन्ग आहे ते अगदी आपले व्हिडिओमध्ये ऍड झालेलं आणि बीट्स दिले, बीट्सच्या मध्येतून आपले सर्व काही ते आपले असणार आहेत। तर आता तुम्हाला काय करायचं मित्रांनो, सर्वात आधी हे जे आपण लिहिलेलं आहे बीटमॅप प्रोजेक्ट लिंक बाय ₘₐₖₖ, तर मित्रांनो त्याला तुम्हाला डिलीट करायचं आहे। त्याला डिलीट करण्यासाठी त्याच्यावरती तुम्हाला अशा प्रकारे क्लिक करायचं आहे आणि याला तुम्हाला अशा प्रकारे डिलीट ऑप्शनमध्ये क्लिक करून डिलीट करून टाकायचं। ओके, तर आपला सॉन्ग आणि आता बीटमॅप मित्रांनो आलेला आहे।
तर आता तुम्हाला काय करायचं, व्हिडिओच्या स्टार्ट पोझिशनला जायचं. तुम्हाला सिंपल स्टार्टिंग पोझिशनला आल्यानंतर भावांनो प्लस वरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि इथून एका रेडी व्हिडिओला भावांनो तुम्हाला ऍड करून घ्यायचे. तर इथून काय करतो, व्ह्यू ऑलवरती क्लिक करतो आणि भावांनो मी एका रेडी व्हिडिओला इथून ऍड करून घेतो. ओके, तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे मी तुम्हाला एक बॅकग्राऊंडचा रेडी व्हिडिओ दिलेला असणार आहे. तर याची जी ड्युरेशन आहे तुम्हाला काय करायचं, हा जो पहिलावाला बीट मार्क आहे इथेपर्यंत ठेवायचा आणि जो एक्स्ट्रा पार्ट असेल तुम्हाला काय करायचं, या ऑप्शनवरती क्लिक करून कट करून टाकायचं. ओके, तर आपल्या एक कट झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, मन ट्रान्सफरच्या ऑप्शनवरती क्लिक करून या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि जी साईज तुम्हाला काय अशा प्रकारे इथून इन्क्रीज करून घ्यायचं. ओके, तर बघू शकता मित्रांनो याची जी साईज मी तुम्हाला अशा प्रकारे इन्क्रीज करून दिली. थोडंफार मित्रांनो याला काय करू तुम्ही बारीक करून घेतो म्हणजे आपल्या व्यवस्थित आपल्याला दिसणार आहे. त्यात मी तुम्हाला म्हणजे एक रेडी मध्ये दिलेलं बघू शकते मित्रांनो कशा प्रकारे तुमच्या समोर दिसत आहे. त्यात तुम्हाला काही चेंजेस करत नाही तर तुम्हाला काय करायचंय, व्हिडिओच्या स्टार्ट पोझिशनला जायचं अशा प्रकारे आणि प्लस वरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि परत व्ह्यू वरती क्लिक करून बघून तुम्हाला परत तुमच्या मटेरियलचे फोल्डर ओपन करून घ्यायचे आणि तिथून एका रेडी व्हिडिओ परत एक ऍड करून घ्यायचे. ओके, तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे मी इथून एका रेडी व्हिडिओला ऍड करून घेतलेले. यात तुम्हाला मी डायरेक्ट इफेक्टफुल जे टेक्स्ट पिन जे असतील ते तुम्हाला दिलेले आहेत. तर आता तुम्हाला काय करायचं, सिंपली ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि ऑडिओ पूर्णपणे कट करून टाकायचं. ओके, ऑडिओ पूर्णपणे कट केल्यानंतर तुम्हाला मन ट्रान्सफरच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आणि या ऑप्शनवरती क्लिक करून जी साईज तुम्हाला थोडीफार इथून पूर्ण इन्क्रीज करून घ्यायचे आणि परत इथून बॅक करून तुम्हाला काय करायचं मित्रांनो, ब्लेंडिंग अँड ओपेसिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून लाईटनवरती क्लिक करायचं आणि स्क्रीन करून टाकायचं. ओके, तर बघू शकता मित्रांनो आपलं जे स्क्रीन झालेलं आहे इथे हे तुम्हाला काही चेंजेस करत नाही, फक्त तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे आणि आता तुम्हाला मन ट्रान्सफरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्यवस्थित इथे सेट करून घ्यायचं. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे सेट झाल्यानंतर बघू शकता फुल कडक मध्ये दिसणार याची साईज मी थोडीफार भावना कमी करून घेतो. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे साईज थोडीफार कमी केले. तर तुमचं फुल कडक मध्ये वन रेडी व्हिडिओ तुम्हाला काही चेंजेस वगैरे करायचे नाहीयेत, फक्त तुम्हाला आहे तेच ठेवायचे. तर आता तुम्हाला काय करायचं, सिंपल जो आपला हा बीट मार्क आहे बीट मार्क पाशी तुम्हाला जायचं. इथून या बीट मार्क पाशी मित्रांनो आल्यानंतर खाली प्लस वरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवरती क्लिक करताय, व्ह्यू ऑल वरती क्लिक करून टाकायचं. परत तुमच्या मटेरियलचं फोल्डर ओपन करून तुम्हाला तुमच्या मॉडेलची इमेजेस किंवा तुमची जी इमेज असतील त्यांना ऍड करून घ्यायचे. तर सर्वात आधी मी अशा प्रकारे एका मॉडेलचं मित्रांनो इमेज ऍड केलेलं आहे बघू शकता. अशा प्रकारे हा इमेज ऍड केल्यानंतर याची ड्युरेशन बनवून तुम्हाला इथेपर्यंत ठेवायचं आणि अशा प्रकारे वाढवून घ्यायचं. ओके, तर राहिलेले जे बीट मार्क असेल बनवून ते तुम्हाला अशा प्रकारे इमेजेस ऍड करून घ्यायचे. तर काय करतो आपले जे काही इमेजेस आहेत. ओके, तर मित्रांनो आपले जे काही सर्व इमेजेस आहेत त्यांना आपण आता ऍड करून घेतलेलो आहे. तर इथे मित्रांनो तुम्ही एकदम व्यवस्थित ऐकायचं मी काय सांगतो ते. तर ते तुम्हाला काय करायचं, सिंपल 27.9 सेकंद पे जायचे आणि इथून पाहून तुम्हाला एकाच इमेजला ऍड करून घ्यायचं आणि त्या इमेजला ऍड करून घेतल्यानंतर त्याची लेंथ आहे तुम्हाला व्हिडिओच्या एंड पर्यंत घ्यायचे. ओके, व्हिडिओच्या एंड पर्यंत घेतल्यानंतर हे जे बीट मार्क आहे बीट मार्कच्या मदतीनुसार त्याला तुम्हाला कट करायचं. कट करण्यासाठी इमेजवरती क्लिक करायचं आणि सिंपल जो मधला ऑप्शन आहे म्हणजे मधला त्याला तुम्हाला कट करून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्हाला हे अशा प्रकारे कट करून घ्यायचे कारण मित्रांनो इथे तुमचे बीट्स असणार आहेत. ओके, तर आपण इथे मित्रांनो कट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिंपल व्हिडिओच्या स्टार्ट पोझिशन जायचं का अशा प्रकारे. मित्रांनो स्टार्टिंग पोझिशन नंतर तुम्हाला काय करायचं, सिंपल आपण पूर्ण स्टार्ट पोझिशन जायचं अशा प्रकारे. स्टार्ट पोझिशन नंतर खाली प्लस वरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि व्ह्यू ऑल वरती मित्रांनो इथून क्लिक करून तुम्हाला काय करायचं, सिंपल तुमच्या मटेरियलचे जे फोल्डर असणार त्याला ओपन करायचं आणि तुम्ही नका ब्लॅक शॅडो पिन ज्याला बनवून काय अशा प्रकारे ऍड करून घ्यायचे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे ब्लॅक शॅडो पिन ज्याला ऍड केल्यानंतर याची जी ड्युरेशन तुम्हाला व्हिडिओच्या एंड पर्यंत यायचं काय अशा प्रकारे व्हिडिओच्या एंड पर्यंत तरी ऑप्शनवरती क्लिक करून पूर्णपणे तुमच्या स्क्रीनवरती ऍड करायचं. त्यानंतर परत मूव्हमेंट ट्रान्सफरच्या ऑप्शनवरती क्लिक करून बघून या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि याची जी साईज आहे तुम्हाला काय अशा प्रकारे इन्क्रीज करून घ्यायचे. बघू शकता मित्रांनो याची साईज तुम्हाला अशा प्रकारे इन्क्रीज करून घ्यायचे. ओके, याची साईज इन्क्रीज केल्यानंतर म्हणून तुम्हाला काय करायचं, परत थोडंफार व्हिडिओ स्टार्ट पोझिशन जायचं काय अशा प्रकारे. मित्रांनो व्हिडिओच्या स्टार्टिंग पोझिशन नंतर बघू शकता मग इथे आलेलं आपण या बीट मार्क पाशी आणि परत तुम्हाला सिंपल प्लस वरती क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओवरती क्लिक करून व्ह्यू ऑल वरती क्लिक करून घ्यायचं. आता म्हणून तुम्हाला एका टेक्स्ट पिनला ऍड करून घ्यायचं. बघू शकता फुल कडक मध्ये म्हणून हा जो टेक्स्ट पिन जे असणार आहे आणि याची ड्युरेशन तुम्हाला काय करायचं, व्हिडिओच्या एंड पर्यंत यायचं काय अशा प्रकारे आणि ऑप्शनवरती क्लिक करून पूर्णपणे वाढवून घ्यायचं आणि परत तुम्हाला ट्रान्सफरच्या ऑप्शन क्लिक करून याला तुम्हाला काय अशा प्रकारे खाली सेट करून घ्यायचं आणि या ऑप्शन क्लिक करून बघू शकता म्हणून या ऑप्शनवरती क्लिक करून ह्याची साईज तुम्हाला अशा प्रकारे इन्क्रीज करून घ्यायचं. ओके, तर बघू शकता मित्रांनो आणि साईज तुम्हाला अशा प्रकारे इन्क्रीज करून घेतल्या. बघू शकता मित्रांनो आपल्या इथे व्यवस्थितरित्या ऍड झालेल्या. तर तुम्हाला काय करायचं, आपले सर्व इमेज आणि टेक्स्ट आहेत त्याच्यावरती आपल्याला शेक इफेक्ट अप्लाय करायचं. शेक इफेक्ट अप्लाय करण्यासाठी तुम्हाला इथून बॅक जायचं बनवून आणि जे आपले शेक इफेक्ट प्रीसेट लिंक असणार आहे त्याच्यावरती तुम्हाला काय अशा प्रकारे इथून जायचं. ओके, तर बघू शकता मित्रांनो आपलं जे शेक इफेक्ट प्रीसेट लिंक आहे त्याच्यावरती मी इथून आता आलो. तर बघू शकता फुल कडक मध्ये शेक इफेक्ट मी तुम्हाला दिले. तर तुम्हाला काय करायचं, व्हिडिओच्या स्टार्ट पोझिशन जायचं या आणि पहिला जो शेक इफेक्ट त्यावरती क्लिक करून इफेक्ट वरती क्लिक करायचं. 3 डॉटवरती क्लिक करून मित्रांनो कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. ओके, तर मित्रांनो आपला जो इफेक्ट आता आपण कॉपी केलेला होता तरी तुम्हाला काय करायचं, आपला परत जो आपला सॉन्ग बीट मार्क प्रीसेटिंग असेल त्याच्यावरती तुम्हाला काय अशा प्रकारे जायचं आणि परत तुम्हाला अशा प्रकारे स्क्रॉल डाऊन करायचं. म्हणून बघू शकता
तुम्हाला अशा प्रकारे पूर्णपणे स्क्रॉल डाऊन केल्यानंतर आपला जो फर्स्ट वाला इमेज असेल त्या इमेजवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इफेक्टवरती क्लिक करून सिंपल 3 डॉटवरती क्लिक करून मित्रांनो पेस्ट इफेक्ट करून टाकायचं आहे. मित्रांनो बघू शकता फ्रूट कडक मध्ये आपल्या ह्या इमेजला आपला इफेक्ट अप्लाय झालेला आहे. त्यानंतर परत सेकंड इमेजवरती क्लिक करून पण मित्रांनो परत तोच इफेक्ट तुम्हाला इथून अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता मित्रांनो फ्रूट कडक मध्ये आपला जो इफेक्ट आला व्यवस्थित दिसणार आहे. एकदम कडक मध्ये आपला इफेक्ट अप्लाय झालेला आहे. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तुमचे जे काही सर्व इमेजेस आहेत मित्रांनो त्याला अप्लाय करायचं आहे. पण मित्रांनो इथे मी तुम्हाला सांगू शकतो की कुठेपर्यंत तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला आपला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा मित्रांनो. हे व्हिडिओ पण पेस्ट करून आता राहिलेली जी इमेज असेल बघू शकता ही तुम्हाला एक वेगळा इफेक्ट ऍड करायचा. त्यासाठी तुम्हाला सिंपल बॅक जायचं मित्रांनो आणि परत आपलं शेक इफेक्ट प्रीसेटिंग असेल त्यावरती तुम्हाला काय प्रकारे जायचं. ओके तर मित्रांनो बघू शकता आपले जे शेक इफेक्ट प्रीसेटिंग आहे याच्यावरती मी परत एक वेळेस इथून आलेलो आहे. तर इथे तुम्हाला काय करायचं सिंपल अशा प्रकारे स्क्रॉल डाऊन करायचं आहे आणि जो लास्ट वाला इफेक्ट असेल त्यावरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून टाकायचं. ओके तर मित्रांनो बघू शकता आपला इफेक्ट आपण कॉपी केलेलो ते परत तुम्हाला आपल्या आहे ते प्रोजेक्टवरती इथून जायचं काय अशा प्रकारे. मित्रांनो आपल्या आहे ते प्रोजेक्टवरती त्यानंतर तुम्हाला इथून परत एक स्क्रॉल डाऊन करायचं आहे आणि आपले जे काही राहिलेले बीट मार्क असतील त्याला तुम्हाला शेक इफेक्ट अप्लाय करायचे म्हणजे आपले इमेजेस ना. तर बघू शकता अशा प्रकारे इफेक्टवरती क्लिक करून मित्रांनो तुम्हाला इथून हा इफेक्ट याला पेस्ट करून घ्यायचं. मित्रांनो इथे आपले जे काही असणार आहेत बीट्स असणार आहेत त्यानुसार मी आपले हे शेक इफेक्ट मित्रांनो तुम्हाला दिलेले आहे. ओके तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपले हे शेक इफेक्ट त्याला मी इथून अप्लाय केलेला आहे. बघू शकता फ्रूट कडक मध्ये मित्रांनो आपल्या शेक इफेक्टला आता अप्लाय झालेला आहे. त्यानंतर हा राहिलेला इफेक्ट त्याला मी इथून हा इफेक्ट असेल पेस्ट करून घेतो. ओके तर मित्रांनो आपल्या इमेजला आपले शेक इफेक्ट अप्लाय झाले आहेत. तर आपल्या एका टेक्स्ट पिन ज्याला आपल्याला शेक इफेक्ट अप्लाय करायसाठी असेल मला सिंपल ब्लॅक जायचं आहे. ब्लॅक त्यानंतर परत तुम्हाला आपल्या आहेत प्रोजेक्टवरती जायचं मित्रांनो आणि परत तुम्हाला अशा प्रकारे स्क्रॉल डाऊन करून जो मधला वाला इफेक्ट असेल मित्रांनो पिंज या पिंजवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून तुम्हाला कॉपी इफेक्ट करून टाकायचं. ओके मित्रांनो कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक जायचं आहे आणि परत तुम्हाला आपला आहे ते बीट मार्क ते तुम्हाला जायचं म्हणजे जो आता आपण प्रोजेक्ट क्रिएट करत आहोत त्याच्यावरती आणि परत तुम्हाला अशा प्रकारे काही स्क्रॉल डाऊन करायचं आहे आणि जो आपला टेक्स्ट पिंज आहे ते टेक्स्ट पिंजवरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून टाकायचं. बघू शकता मित्रांनो आपला इफेक्ट याला सुद्धा अप्लाय झालेला आहे. तुम्हाला काय करायचं आहे व्हिडिओ स्टार्टिंग पोझिशनला जायचं आहे. स्टार्टिंग पोझिशन नंतर खाली प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि परत व्ह्यू ऑलवरती क्लिक करून घ्यायचं आहे. परत तुमच्या मटेरियलचं फोल्डर ओपन करून तिथून तुम्हाला एका व्हाईट बॉर्डर पिंजला अशा प्रकारे ऍड करून घ्यायचं आहे. बघू शकता मित्रांनो या वारवर पिंज ऍड करून घ्यायची ड्युरेशन तुम्हाला व्हिडिओच्या एंड पर्यंत द्यायचं काय अशा प्रकारे आणि ऑप्शनवरती क्लिक करून पूर्णपणे तुम्हाला इथे अशा प्रकारे ऍड करून घ्यायचे. तर फायनली मित्रांनो जसा तुम्ही डेमो मध्ये व्हिडिओ पाहिला होता तशा प्रकारचा सेम टू सेम जो आपला आता एवढा एकदम जबरदस्त तयार झाला आहे. तर या व्हिडिओला तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरती सेटिंग लागून एक शेअरवाला ऑप्शन दिसेल ते शेअरवाला ऑप्शनवरती तुम्हाला सिंपल क्लिक करून टाकायचं आहे आणि खाली मित्रांनो एक्सपोर्टचं एक ऑप्शन दिसेल त्यावरती क्लिक करून तुम्हाला आपल्या या व्हिडिओला तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. धन्यवाद मित्रांनो इथपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितलात. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय शिवराय.